नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. आज आपण कढईमध्ये लादीपाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. एकदम स्पॉन्जी, जाळीदार आणि बेकरीमध्ये मिळतो तसाच लादीपाव कढईमध्ये तयार होतो. चला तर मग बघूया साहित्य काय लागणार आहे ते. तर इथे मी वजनी 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. बाकी साहित्य कृती करतानाच आपण बघूया. एका मोठ्या आकाराच्या भांड्यामध्ये वाटीभर दूध मी येथे घेतलेलं आहे. पाव बनवताना दुधाचं टेम्परेचर हे खूप महत्त्वाचं असणार आहे. फ्रीजमधलं जर तुम्ही दूध घेणार असाल तर ते किंचितसं कोमट करून घ्यावं, गरम करून नाही. कोमट करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा ईस्ट घालायचा आहे. चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, जेणेकरून ईस्ट दुधामध्ये ॲक्टिवेट होईल. दहा मिनिटासाठी हे मी ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता व्यवस्थित फुलून आलेलं आहे ईस्ट, म्हणजेच ते व्यवस्थित ॲक्टिवेट झालेलं आहे. आता यामध्ये आपण 3 वाट्या मैदा घालणार आहोत. 3 वाट्या मैदा म्हणजेच ज्या वाटीने तुम्ही दूध घेतलं त्याच वाटीने 3 वाट्या मैदा घ्यायचा आहे. साधारणतः 300 ग्रॅम हा मैदा असतो. तो चाळणीने आपण ईस्टमध्ये व्यवस्थित चाळून घेऊयात, जेणेकरून आपला पाव हलका आणि स्पॉन्जी होतो. तीनशे ग्रॅम मैद्यामध्ये साधारणतः 12 पाव तयार होतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि हाताने जशा प्रकारे कणिक मळतो त्या पद्धतीने मळत जाऊया. सुरुवातीला मैदा आणि दुधातील मिक्स केलेली ईस्ट हे मिक्स करताना बऱ्याच प्रमाणात चिकट असा गोळा तयार होतो. तरीही आपल्याला न थांबता हा गोळा तयार करत राहायचा आहे. मिश्रण जर घट्ट वाटत असेल तर 2 ते 3 चमचे पाणी किंवा दुधाचा वापर करून तुम्ही गोळा सॉफ्ट करायला ते घेऊ शकता. पंधरा ते 20 मिनिटं तुम्ही जसजसा हा गोळा मळत जाल तसतसा त्याचा चिकटपणा कमी होणार आहे आणि तो सॉफ्ट बनत जाणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्लेन असा गोळा तयार झालेला आहे. जितका तुम्ही पिठाचा गोळा चांगला मळत जाल तेवढाच तुमचा पाव सॉफ्ट होणार आहे, हे लक्षात असू द्या. आता हा गोळा अजूनच मऊ व्हावा यासाठी आपल्याला यात 2 चमचे बटर टाकायचं आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. बटर जेव्हा तुम्ही या गोळ्यात मिक्स करून घेता तेव्हा एकदम कापसासारखा गोळा याचा तयार होतो. बटर घेताना जर फ्रीजमधलं बटर असेल तर त्याला थोडं रूम टेम्परेचरला येऊ द्या. कडक असा बटरचा गोळा वापरू नका. छान असा सॉफ्ट गोळा आपला तयार होतो आहे.
फर्मेंटेशन होण्यासाठी साधारणतः 1.5 तास आपल्याला हा गोळा झाकून ठेवायचा आहे। शास्त्रीय भाषेत याला किण्वन प्रक्रिया म्हणजेच फर्मेंटेशन असं म्हटलं जातं। 1.5 तासानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित फर्मेंट झालेला आहे आपला मैद्याचा गोळा। त्याच्यात भरपूर सारी हवा भरलेली आहे, ती आपल्याला पंच करायची आहे। सर्व हवा आपल्याला हाताच्या मुठीच्या साहाय्याने काढून टाकायची आहे। सर्व हवा काढून टाकल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला गोळा मळत जायचा आहे। आता याला जास्त मळण्याची गरज नाही, हलक्या हाताने सॉफ्ट असा गोळा आपल्याला फक्त मळून घ्यायचा आहे। आता ताटामध्ये हा गोळा मी काढून घेतलेला आहे, तो लांबट असा आपण करून घेऊयात। तुम्ही किचनच्या प्लॅटफॉर्मवर देखील हा पार्ट करू शकता, पण मी ताटातच करते आहे। तोपर्यंत एका केकच्या भांड्याला व्यवस्थित तेल लावून किंवा तूप लावून ग्रीस करून ठेवायचं आहे। लांबट असा गोळा केल्यानंतर सुरीने त्याचे समान भाग करून घ्यायचे आहेत। आता एक एक गोळा घेऊन आपण आपल्या आवडीनुसार पाव बनवू शकता। महाराष्ट्रीयन लादी पाव आकाराने थोडासा लहान असतो इतर राज्यांमध्ये जो पाव भेटतो त्या तुलनेत, त्यामुळे इथे आपण छोटेच पाव बनवणार आहोत। व्यवस्थित असं खालच्या साईडने फोल्ड करत आपल्याला पाव बनवून घ्यायचे आहे। व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता। एक एक गोळ्याच्या मध्ये आपल्याला थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण हे गोळे फुलणार आहेत। तर अशा पद्धतीने आपण सर्व पाव तयार करून घेऊयात। हे गोळे फुलण्यासाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवायचे आहेत। 20 मिनिटं भरपूर आहेत, व्यवस्थित असं फर्मेंट होतात। तोपर्यंत कढई आपण प्रीहीट करून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे आपले पाव फर्मेंट झालेले आहेत। आता आपण ते कढईमध्ये बेक करून घेऊयात। बेक करण्याआधी दुधामध्ये साखर मिसळून ब्रशच्या साहाय्याने आपण ती पावांना लावून घेऊयात, जेणेकरून पावांना सोनेरी रंग यायला मदत होते। त्याचप्रमाणे त्यांचा वरचा भाग कोरडा पडत नाही। गॅसवर करणार असाल तर गॅसची फ्लेम मीडियम टू लो असावी। कढईच्या खालच्या साईडला मीठ पसरून घ्यावं, किंवा तुमच्याकडे जर बारीक रेती असेल तर तीही तुम्ही वापरू शकता। त्यानंतर स्टँड ठेवून त्यावर पावांचं भांडं ठेवावं आणि झाकण ठेवून 30 ते 35 मिनिटं आपल्याला पाव बेक करून घ्यायचे आहे। तर तुम्ही बघू शकता 20 मिनिटांनंतरच पावांना हलकासा सोनेरी रंग यायला मदत होते। आता एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्ये लादी पाव बनवता तेव्हा ते 30 ते 35 मिनिटातच व्यवस्थित बेक होतात। फक्त ओव्हनच्या तुलनेत हलकासा सोनेरी रंग येतो, जास्त सोनेरी रंग येत नाही। तर बऱ्याच महिलांची हीच तक्रार होती की आमच्या पावांना सोनेरी रंग आला नाही, म्हणून त्यांनी जास्त बेक केले, त्यामुळे पाव कडक होतो, किंवा बऱ्याच जणींचे तर खालच्या साईडने पाव जळालेले पण होते।
तर कृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे 30 ते 35 मिनिटातच व्यवस्थित असा आपला लादीपाव तयार होतो. हलकासा सोनेरी रंग येतो, पण हरकत नाही. यानंतर पावांचं जे भांडं होतं ते आपण बाहेर काढून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच त्यावर आपण बटर लावून घेऊया. गरमागरम लादीपाव आपण जेव्हा चेक करतो तेव्हा त्याचा वरचा भाग हा कडकच असतो. त्यासाठी आपण त्यावर बटर लावतो. बटर लावल्यानंतर एक जाड असा नॅपकिन ओला करून घ्यायचा आहे, चांगला ओला करून घ्यायचा आणि या पावांवर आपल्याला तो टाकून ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पाव सॉफ्ट होतात. साधारणतः 20 मिनिटासाठी आपल्याला ओला कपडा यावर ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं कपडा काढून घेतल्यानंतर हवं असेल तर अजून एकदा बटरने तुम्ही पावाला ग्रीस करून घेऊ शकता. आता आपण हे पाव एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता खालच्या साईडनेही व्यवस्थित असा ब्राऊन रंग आलेला आहे. व्यवस्थित आपले पाव बेक झालेले आहे. तुम्ही बघू शकता पाव किती स्पॉन्जी आणि जाळीदार झालेले आहेत. फक्त सोनेरी रंग कढईमध्ये कमी येतो. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट्समधून नक्की कळवा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.